मार्केटमध्ये हिरवेगार मटारसुद्धा आलेले आहेत. तर ह्याच मटारपासून एक वेगळी आणि सोपी अशी आपण रेसिपी आज करणार आहोत, मटर डोसा. आणि त्याच्याबरोबर करणार आहोत झटपट होणारी खोबऱ्याची चटणी. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा कप हिरवा वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप एवढी आपण कोथिंबीर घेणार आहोत. इथे 2 हिरव्या मिरच्या आणि 2 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. 1 टीस्पून जिरं घेऊया. थोडंसं पाणी घालून पण हे वाटून घ्यायचे. इथे 1 कप आपण बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि पाव चमचा हळद. आता हे जे आपण मटरची प्युरी करून घेतली होती ती घालून घेऊया. सगळं छान मिक्स करायचं आहे. आता आपण पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करूनच घालायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स झालेलं आहे. गुठळी ह्याच्यात राहिलेली नाही आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं डोशाचं बॅटर तयार आहे. आता हे आपण बाजूला ठेवणार आहोत एक 15 ते 20 मिनिटांकरता. आणि तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. इथे चटणीसाठी मी 1 कप खोबरं घेतलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे 1 टीस्पून एवढी लाल मिरची पावडर आहे. 1 टीस्पून एवढी चिंच घेतलेली आहे. बिया काढून टाकलेल्या आहेत. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ. थोडंसं पाणी घालून आपण हे आता वाटून घेणार आहोत. आपली चटणी तयार आहे. आता आपण फोडणी तयार करूया. इथे 1 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यात 1 टीस्पून एवढी राई घालूया. राई पूर्ण तडतडू द्यायची आहे. आता आपण एक 5-6 कढीपत्त्याची पानं अशी हाताने तोडून घालायची आहेत. त्यानंतर 1 लाल मिरचीचे मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी पाव टीस्पून हिंग. आपलं बॅटर तयार आहे. 15 ते 20 मिनटं झाली आहेत. आपण हे बाजूला ठेवलं होतं. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. जसं आपण डोसा करतो तशी कन्सिस्टन्सी हवी. जर का घट्ट झालं असेल हे बॅटर तर तुम्ही पाणी घालून ते ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी तवा ठेवलेला आहे. त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. हे तेल आपण तव्याला ब्रश करून घेऊया. आता थोडंसं पाणी असं मारून घेऊया आणि त्यानंतर टिश्यू पेपरनी हे सगळं आपल्याला पुसून घ्यायचे. थोडंसं तेल घालून घ्यायचंय वरून असं. डोसा आपला खालच्या बाजूनी क्रिस्पी झालेला आहे. आता आपण तो उलटून घेऊया. दुसरी बाजू पण आपण छान शिजवून घ्यायची आहे आणि मग आपण हा डोसा काढून घेऊया. छान रंग आलेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मटरचे डोसे आणि खोबरं चिंचेची चटणी तयार आहे. नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.